नमस्कार मित्रांनो, बी स्टडी पॉईंट या चॅनलवरती आपलं हार्दिक स्वागत आहे। जगातील सर्वात उंच पुतळा स्टॅच्यू ऑफ युनिटी भारतात आत्ताच माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते लोकार्पण करण्यात आलेला आहे। 31 ऑक्टोबर 2018 या दिवशी हा पुतळा लोकार्पण करण्यात आलेला आहे। हा पुतळा जो आहे मित्रांनो, भारताचे पहिले उपपंतप्रधान आणि भारताचे पहिले गृहमंत्री सरदार वल्लभभाई पटेल यांचा आहे। तर या संदर्भात आपल्या परीक्षेच्या दृष्टीने काय महत्त्वाचे पॉईंट्स आहेत हे सर्व आपण या व्हिडिओमध्ये पाहूया। स्टॅच्यू ऑफ युनिटी दिनांक 31 ऑक्टोबर 2018 या दिवशी पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी यांच्या हस्ते हा लोकार्पण करण्यात आला। सरदार वल्लभभाई पटेल यांचा हा पुतळा स्टॅच्यू ऑफ युनिटी म्हणून ओळखला जाईल मित्रांनो। आणि 143व्या जयंतीनिमित्त हा पुतळा देशाला अर्पण करण्यात आलेला आहे। 143 हे लक्षात असू द्या, कितव्या जयंतीनिमित्त लोकार्पण करण्यात आला असं जर विचारलं तर 143व्या जयंतीनिमित्त लोकार्पण करण्यात आला हे तुम्हाला सांगता आलं पाहिजे। मित्रांनो, हा जो पुतळा असेल तो गुजरातमधील नर्मदा जिल्ह्यातील कावेडिया सरदार सरोवर धरणाजवळील साधू बेट या छोट्या द्वीपावर हा पुतळा उभारण्यात आलेला आहे। मित्रांनो, हा जो पुतळा आहे अमेरिकेमध्ये जी स्टॅच्यू ऑफ लिबर्टी आहे त्या पुतळ्याच्या साधारणतः दुप्पट उंच आहे आणि याची उंची आहे मित्रांनो 182 मीटर आणि 182 मीटर उंची असल्यामुळं ती जगातील सर्वात उंच पुतळा ठरलेला आहे। आणि फुटामध्ये विचार केला तर मित्रांनो 587 फूट याची उंची आहे आणि ह्याला खर्च आला मित्रांनो 2989 कोटी रुपये, साधारणतः 3000 कोटी रुपयाचा या खर्च या पुतळ्याचा आहे। हा पुतळा बनवण्याचं जे कॉन्ट्रॅक्ट होतं मित्रांनो ती एक नामांकित कंपनी L&T लार्सन अँड टुब्रो या कंपनीकडे देण्यात आलेलं होतं आणि त्यांनी केवळ 33 महिन्यामध्ये हा जगातील सर्वात उंच पुतळा उभारलेला आहे। आणि हा जो पुतळा बनवण्यामध्ये महत्त्वाचं योगदान आहे मित्रांनो ते महाराष्ट्रातील शिल्पकार राम सुतार यांनी या पुतळा साकारण्यामध्ये अनमोल असे योगदान दिलेलं आहे आणि ते धुळे जिल्ह्यातील आहेत हे विशेष मित्रांनो। त्यानंतर या पुतळ्याचं वैशिष्ट्य जर विचार केलं तर 6.5 रिश्टर मापकाचा जो भूकंप आहे त्याचा हादरा हा पुतळा सहन करू शकतो आणि ताशी 180 किलोमीटर वेगाने वाहणारे वारे देखील झेलण्याची क्षमता या पुतळ्यामध्ये आहे मित्रांनो। आता आपल्याला असा प्रश्न पडलेला असेल की हा पुतळ्याची उंची 182 मीटरच का निश्चित करण्यात आली। मित्रांनो, गुजरातच्या विधानसभेमध्ये 182 आमदार निवडून येतात, म्हणजे गुजरातची जी विधानसभा आहे ती 182 सदस्यांची आहे, त्यामुळे ही उंची त्यावेळेस निश्चित करण्यात आली। म्हणून ही जी पुतळ्याची उंची आहे मित्रांनो 182 मीटर हे अशी निश्चित करण्यात आली। आता मित्रांनो, काही महत्त्वाचे 7 पुतळ्यांची उंची आपण पाहूया। बघा, स्टॅच्यू ऑफ युनिटी जे आपल्या भारतामध्ये आणि गुजरातमध्ये आहे त्याची उंची आहे 182 मीटर आणि ते सध्या आपल्या भारत देशामध्येच आहे। आणि त्यानंतर स्प्रिंग टेम्पल बुद्ध ही जो पुतळा आहे तो चीनमध्ये आहे आणि त्याची उंची 153 मीटर आहे। त्यानंतर लायक्रून स्टेकयार ही 116 मीटरची आहे पुतळा आणि ही म्यानमारमध्ये आहे। आणि इशुकू दायबुत्सू याची उंची 110 मीटर आणि ती जपानमध्ये आहे। आणि स्टॅच्यू ऑफ लिबर्टी ही 97 मीटर आहे आणि ती अमेरिकेमध्ये आहे। आणि स्टॅच्यू ऑफ लिबर्टीच्या साधारणतः दुप्पट हा आपला पुतळा आहे मित्रांनो, कोणता? स्टॅच्यू ऑफ युनिटी। ग्रेट बुद्ध हा पुतळा थायलंडमध्ये आहे आणि त्याची उंची आहे 91 मीटर आणि याचा क्रमांक लागतो जगामध्ये 6वा। त्यानंतर 7वा नंबर आहे मित्रांनो मदरलँड कॉल्स ही रशियामध्ये आहे आणि त्याची उंची आहे 87 मीटर। या फोटोमध्ये तुम्हाला दाखवलेलंच आहे। बघा, अशा प्रकारचे ते जगातील काही महत्त्वाचे पुतळे आहेत। स्टॅच्यू ऑफ युनिटी भारतामधील 182 मीटर, स्प्रिंग टेम्पल बुद्ध 153 मीटर, लायक्रून सेतकेयार ही म्यानमार 116 मीटर, इशुकू दायबुत्सू 110 मीटर, स्टॅच्यू ऑफ लिबर्टी 97 मीटर, ग्रेट बुद्ध थायलंड 91 मीटर, मदरलँड कॉल्स रशिया 87 मीटर असे महत्त्वाचे 7 पुतळे आणि त्याची उंची आहे मित्रांनो।
आता थोडक्यात सरदार वल्लभभाई पटेल यांच्या जीवनाविषयी थोडक्यात माहिती पाहूया. मित्रांनो, त्यांचा जन्म हा 31 ऑक्टोबर 1875 या वर्षी झाला. करमसद खेडा जिल्ह्यात त्यांचा जन्म झाला. त्यानंतर मृत्यू जो झाला तो 15 डिसेंबर 1950 या दिवशी झाला. मित्रांनो, 15 ऑगस्ट 1947ला भारत स्वतंत्र झालं आणि 3 वर्षात म्हणजे 3 वर्ष होऊन 1-2 महिन्याच्या आतच सरदार वल्लभभाई पटेल यांचं निधन झालेलं आहे. हे आपल्या भारतासाठी अत्यंत दुःखद घटना घडली. त्यानंतर त्यांच्या आईचं नाव होतं लाडबा आणि वडिलांचं नाव होतं मित्रांनो झवेरबाई आणि त्यांचं शिक्षण झालं बॅरिस्टर या पदापर्यंत त्यांनी शिक्षण घेतलं आणि कार्यक्षेत्र त्यांचं साहजिकच राजकारण होतं आणि त्यांना भारताचे लोहपुरुष आणि सरदार या 2 उपाध्या देऊन सन्मानित करण्यात आलेलं होतं. त्यानंतर मित्रांनो, त्यांचे देशाच्या स्वातंत्र्य लढ्यात व स्वातंत्र्य प्राप्तीनंतर भारताच्या राजकीय एकसंघीकरणात मोठे योगदान आहे. मित्रांनो, स्वातंत्र्य व्हायच्या अगोदरही त्यांनी आपल्या देशासाठी कार्य केलेलं आणि स्वातंत्र्यानंतरही एकसंघीकरणात 565 संस्थाने एकत्र आणण्यामध्ये सरदार वल्लभभाई पटेल यांचा अत्यंत मोलाचा हात आहे. बघा मित्रांनो, भारताचं बाल्कनायझेशन झालं असतं म्हणजे छोट्या छोट्या तुकड्यामध्ये भारत हा विभागला गेला असता, परंतु सरदार वल्लभभाई साम दाम दंड भेद या तत्त्वाचा वापर केल्यामुळे हे भारत आपला हा एकसंघ राहिला आणि असे छोटे छोटे जे राज्य होते ते भारतामध्ये जे साम्राज्य होतं किंवा राज्य होते ते भारतामध्ये विलीन करून घेण्यात आले. त्यांना मित्रांनो भारतीय महिलांनी सरदार ही पदवी देऊन संबोधित केले. कुणी दिली? महिलांनी त्यांना सरदार सुरुवातीला संबोधले. कारण मित्रांनो, बारडोली सत्याग्रहामध्ये सरदार वल्लभभाई पटेल यांचं हा मोलाचं कार्य होतं. त्यांचे वडील बंधू जे होते वल्लभभाई पटेल हे देखील पेशाने वकील होते, परंतु वडिलांची जी होती व्यवसाय तो शेती होता, हे मात्र लक्षात असू द्या. वकिली करीत असताना ते महात्मा गांधीजींच्या प्रभावाखाली आले आणि त्यामुळेच ते नंतर आपले भारतीय स्वातंत्र्य लढ्यामध्ये पूर्णपणे समर्पित झाले आणि त्यांनी स्वदेशीचा वापर केला आणि विदेशी कपडे देखील ते नंतर वापरत नाही, फक्त कोणाच्या प्रभावाखाली आल्यामुळे, महात्मा गांधी यांच्या प्रभावाखाली आल्यामुळे. मित्रांनो, त्यांनी गुजरातच्या जे काही खेडा, बोरसद आणि बारडोली गावाचे जे खेडूतांना संघटित करून त्यांनी इंग्रजी अत्याचाराविरुद्ध सत्याग्रह केला. मित्रांनो, ह्या बारडोली इथे खेडा जिल्ह्यामध्ये त्यावेळेस भरपूर पाऊस पडला होता आणि पाऊस पडल्यामुळे पीक हा आले नव्हतं. मग तेथील शेतकऱ्यांची मागणी होती की जो शेतसारा आहे तो माफ करण्यात यावा, परंतु तिथल्या इंग्रज प्रशासनाने ते ऐकलं नाही. तेव्हा महात्मा गांधी आणि सरदार वल्लभभाई पटेल यांनी अहिंसेच्या मार्गाने बारडोली येथे सत्याग्रह केले आणि महात्मा गांधींनी ते सत्याग्रहाचा पूर्णपणे जबाबदारी सरदार वल्लभभाई पटेल यांना सोपवली होती आणि सरदार वल्लभभाई पटेल यांनी बारडोली येथील जो शेतसाराचा विरोधात सत्याग्रह केला होता तो यशस्वी केला गेला आणि त्यावेळेसच त्यांचं नाव हे देशभर मोठ्या प्रमाणात घेण्यात येऊ लागलं. या बारडोली सत्याग्रहाच्या यशस्वी सत्याग्रहानंतरच त्यांची गणना गुजरातच्या प्रभावशाली नेत्यामध्ये होऊ लागली आणि ते भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे एक महत्त्वाचे नेते बनले. 1934 व 1937च्या निवडणुकामध्ये त्यांनी पक्षाचे संघटनही बांधले आणि भारत छोडो आंदोलनामध्ये ते आघाडीवर होते. त्या आंदोलनामध्ये त्यांनी सक्रिय सहभाग घेतलेला होता. वल्लभभाई पटेल हे भारत स्वतंत्र झाल्यानंतर देशाचे पहिले गृहमंत्री व उपपंतप्रधान झाले. त्याच वेळेस पाकिस्तानची निर्मिती झाल्यामुळे मोठ्या प्रमाणात दंगली उसळल्या होत्या. मग त्यावेळेस पंजाब आणि दिल्ली येथे राहणाऱ्या निर्वासितांच्या मदतीसाठी सरदार वल्लभभाई पटेल यांनी मोठ्या प्रमाणात काम केलं आणि फाळणीनंतर उफाळलेल्या हिंसाचारानंतर शांती स्थापनेकरताही त्यांनी देशाच्यासाठी अमूल्य असा योगदान दिले. त्यानंतर सरदारांनी 565 अर्थस्वायत्त संस्थानांचे भारतात विलिनीकरण करून आणले. त्यानंतर मुत्सद्देगिरी व वेळ पडल्यास सैन्यबळ वापरून सरदारांनी ही संस्थाने भारतात विलीन करून घेतली. म्हणूनच त्यांना भारताचे लोहपुरुष म्हणून ओळखले जातात.
सरदार पटेल हे मुक्त व्यापार व खाजगी मालकी हक्काचे समर्थक होते. मित्रांनो, हा जर पॉईंट विचार केला तर थोडं आपण डिस्कशन करू. कारण पंडित जवाहरलाल नेहरू हे रशियाच्या समाजवादी विचारसरणीचा त्यांच्यावर मोठा प्रभाव पडलेला होता आणि सरदार वल्लभभाई पटेल मात्र मुक्त व्यापार धोरण याचे खंदे समर्थक होते. म्हणजे जे उखाजा धोरण आहे 1991ला स्वीकारलेलं उखाजा धोरण म्हणजेच उदारीकरण, खाजगीकरण आणि जागतिकीकरण, त्या गोष्टीचे ते समर्थक कधी होते मित्रांनो? त्याच वेळेस 1947च्या दरम्यानच म्हणजे ते उखाजा धोरणाचे समर्थक होते. आणि भारताने कधी स्वीकारलं उखाजा धोरण? 1991ला. म्हणजे सरदार वल्लभभाई पटेल यांचे जे काही मार्ग होते ते मार्ग आपण अप्रत्यक्षरित्या 1991ला स्वीकारला असं म्हणण्यात काही हरकत नाही. आता त्यांचा जन्म मित्रांनो हा लेवा पटेल या समाजामध्ये झाला आणि त्यांचा जन्म जो झाला मामाच्या नाडियाद गुजरात येथील घरी झाला. त्यांची जन्मतारीख मेन्शन नाही, अचूक मेन्शन नाही, परंतु मॅट्रिक परीक्षेच्या वेळी स्वतःची जन्मतारीख 31 ऑक्टोबर अशी लिहिली होती. म्हणून आपण 31 ऑक्टोबर ही राष्ट्रीय एकता दिन म्हणून साजरा करतो बघा. आणि सरदार वल्लभभाई पटेल हे चौथे पुत्र होते आणि त्यांची इतर 3 भाऊ सोमाबाई, नरसिंहबाई व विठ्ठलबाई. विठ्ठलभाई पटेल हे पुढे भारतीय राजकारणामध्ये महत्त्वाची पदे त्यांनी भूषवलेले हे लक्षात असणं अत्यंत गरजेचं आहे. ही त्यांची मोठी भावंडी होती आणि त्यांना बहीण पण होती. मित्रांनो, 18 वर्षाचे झाले असता त्यांचे लग्न जवळच्या गावातील साधारणतः 12-13 वर्षाच्या जवेरबा यांच्यासोबत झाले. मित्रांनो, त्यांचं जे मॅट्रिक शिक्षण होतं ते वयाच्या 22व्या वर्षी पूर्ण झालं. काही कारणास्तव ते उशिरा मॅट्रिक पूर्ण केले घरगुती अडचणीमुळे. त्यानंतर तेव्हा जे शिक्षण घेत तेव्हा इतरांकडून पुस्तके मागून कुटुंबापासून दूर राहून 2 वर्षात वल्लभभाई पटेल यांनी वकिलीची देखील परीक्षा पास केले आणि एक प्रख्यात क्रिमिनल लॉयर म्हणून ते भारतात प्रसिद्ध झाले होते. मित्रांनो, हा पुतळा बनवण्यामध्ये ज्यांचा मोठा योगदान आहे ते म्हणजे राम सुतार आणि ते महाराष्ट्रातील आहेत. त्यामुळे आपल्या परीक्षेच्या दृष्टीने त्यांची थोडक्यात माहिती पाहणं अत्यंत गरजेचं आहे. मित्रांनो, ते एक आंतरराष्ट्रीय ख्यातीचे शिल्पकार आहेत आणि त्यांचा जन्म हा 1925मध्ये धुळे जिल्ह्यातील गोंदूर या छोट्याशा गावी झाला. आणि त्यांनी जे काही कामे केलेली आहेत शिल्पकामे ते 200हून अधिक शिल्प त्यांनी बनवलेले आहेत आणि जगात देखील वेगवेगळ्या ठिकाणी त्यांनी शिल्प बनवलेले आहेत. त्यानंतर काही नावं सांगतो मी ते शिल्प बनवले आहेत त्यांचे. मध्य प्रदेशातील गांधीसागर धरणातील 45 फुटांचे भव्य चंबळ स्मारक. त्यानंतर आपल्या संसद परिषदेमधील महात्मा गांधी, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शाहू महाराज यांची जे काही शिल्पे बनवलेली आहेत, उभारली गेलेली आहेत, त्यांचे जे शिल्पकार आहेत मित्रांनो राम सुतार हेच आहेत. मित्रांनो, त्यांनी 1952मध्ये सर जे आर्ट्स कॉलेजमध्ये शिल्पकलेची पदवी मिळवली आणि त्यानंतर 1954मध्ये भारतीय पुरातत्व खात्यात नोकरीची सुरुवात केली. औरंगाबाद येथील वेरूळ लेण्यामधील खराब झालेल्या शिल्पांची डागडुजी करण्याचे काम देखील त्यांनी केलेलं आहे. मित्रांनो, त्यांना काही पुरस्कार मिळालेले आहेत ते बघा. 1999मध्ये पद्मश्री पुरस्कार त्यांना मिळाला. 2010मध्ये दी बॉम्बे आर्ट सोसायटीचा रूपधर जीवनगौरव पुरस्कार देखील त्यांना मिळालेला आहे. आणि हा आत्ता मी जे पुरस्कार सांगत आहे तो अत्यंत महत्त्वाचा आहे आणि ते लक्षात असू द्या. कारण 2018 साली त्यांना 2016चा टागोर सांस्कृतिक सौहार्द पुरस्कार जो भारत सरकारतर्फे दिला जातो तो पुरस्कार प्राप्त झालेला आहे. म्हणजे 31 ऑक्टोबर 2018 या दिवशी 182 फूटचा पुतळा लोकार्पण होण्याअगोदरच हा पुरस्कार डिक्लेअर करण्यात आलेला होता. मित्रांनो, जर तुम्हाला माझं यूट्यूब चॅनल आवडलं असेल तर प्लीज सबस्क्राईब माय यूट्यूब चॅनल अँड शेअर विथ युअर फ्रेंड्स. थँक्स फॉर वॉचिंग दिस व्हिडिओ.